मागच्या व्हिडिओमध्ये आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ स्केलर प्रॉडक्ट शिकलो होतो, बरोबर. तर त्याच्यात एक कॅरेक्टरिस्टिक होती, इफ द टू वेक्टर्स आर पॅरलल, जर दोन वेक्टर कसे असतील पॅरलल, then their scalar product or dot product is equal to the product of their magnitude. म्हणजे असं लिहिलं होतं बघा, p bar dot q bar is equal to pq, बरोबर. किंवा असं लिहिलं होतं, the vector product, sorry, the scalar product of two vectors if they act in same direction is equal to the product of their magnitude. शेवटची कॅरेक्टरिस्टिक अशी होती, the scalar product of the vector with itself is equal to the square of its magnitude. म्हणजे असं p bar dot p bar is equal to काय होतं, p square. मग सेम गोष्ट अशी आहे, तुम्हाला मी जे तीन वेक्टर शिकवले होते, आय कॅप, जे कॅप, के कॅप, यांना काय म्हणतो तुम्ही युनिट वेक्टर्स म्हणतो, बरोबर. म्हणजे त्यांची मॅग्निट्यूड किती असते, वन असते. याच्यानुसार असेल आय कॅप डॉट आय कॅप इज इक्वल टू आय स्क्वेअर, पण आय म्हणजे युनिट वेक्टर, त्याची मॅग्निट्यूड किती असते, वन. वनचा स्क्वेअर किती, वन. दॅट मीन्स I cap dot I cap is equal to 1. तसंच दुसरं लिहिलं, J cap dot J cap is equal to 1. K cap dot K cap is equal to 1. मग आता हे लक्षात ठेवा, कारण पुढचं जे डेरिव्हेशन आहे आपल्याला हे कामात येतं. I cap dot I cap is equal to J cap dot J cap is equal to K cap dot K cap is equal to 1. तसेच एक प्रॉपर्टी शिकवली, if the two vectors are perpendicular to each other, जर दोन वेक्टर एकमेकांना काय असतील, परपेंडिक्युलर असतील, then their scalar product is 0. म्हणजे दोन वेक्टर जर परपेंडिक्युलर असतील तर त्यांचा स्केलर प्रॉडक्ट काय असतो, 0 येतो. म्हणजे p bar dot q bar is equal to 0 if p and q are perpendicular vectors. म्हणजे तुम्हाला येते आय जे के कसं काढलं आपण या पद्धतीने, ठीक आहे. एकमेकांना काय असतात, परपेंडिक्युलर असतात, बरोबर. मग तसं जाता येईल बघा, आय कॅप असेल, जे कॅप आणि हा के कॅप. तिघं वेक्टर, बोथ द थ्री वेक्टर्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर, दॅट मीन्स देअर स्केलर प्रॉडक्ट इज 0. म्हणजे आय कॅप डॉट जे कॅप इज इक्वल टू काय, 0, because they are perpendicular. तसं J cap dot K cap is equal to 0. तसं ज्याचं करेल K cap dot I cap is equal to 0. मग आता या दोन प्रॉपर्टीज लक्षात ठेवा, I cap dot I cap is equal to J cap dot J cap is equal to K cap dot K cap is equal to 1. आणि शेजारची प्रॉपर्टी I cap dot J cap is equal to J cap dot K cap is equal to K cap dot I cap is equal to 0. ही प्रॉपर्टी लक्षात ठेवा, म्हणजे पुढचं डेरिव्हेशन लक्षात राहील. पुढचा क्वेश्चन रीड करा बघा. Derive an expression for scalar product of two vectors in terms of their rectangular components. मी ऑलरेडी शिकले तुम्ही, रेक्टँग्युलर कॉम्पोनंट्स म्हणजे आय कॅप, जे कॅप आणि के कॅप. मी सांगितलं तुम्हाला, कोणताही वेक्टर असेल त्याला आपण असं लिहू शकतो, एनी वेक्टर कॅन बी रिटन ॲज ए बार इज इक्वल टू ए आय कॅप ए एक्स आय कॅप प्लस ए वाय जे कॅप प्लस ए झेड के कॅप. सेकंड वेक्टर बी बार इज इक्वल टू बी एक्स आय कॅप by j cap plus bz k cap. These are the components, rectangular components of the a bar and b bar.
I cap means along x axis, j cap means along y axis, and k cap is along z axis. Similarly for b bar. Now we have to find the scalar product of a bar and b bar. Now a bar dot b bar is equal to a bar की वैल्यू लेची x I cap ay j cap az k cap dot पुढचा bx I cap plus by j cap bz k cap dot product होतो. We have to find a bar dot b bar. So a bar dot b bar is equal to the first term याच्याने पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं, सेकंड टर्मने पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करावं लागेल, थर्ड टर्मने पण तसं. मग बघा कसं लिहायचं, a ने तिघांना मल्टिप्लाय करू आपण, ax bx म्हणजे I cap dot I cap प्लस या दोघांचं मल्टिप्लिकेशन ax by I cap dot j cap. Now for the third ax bz I cap dot k cap. झालं. आता सेकंड टर्म मल्टिप्लाय करायचं कसं आहे, ay bx j cap dot I cap k cap dot I cap. झालं. तसंच पुढचं करायचं प्लस हे झालं तसं ना. मग ay by j cap dot j cap प्लस ay bz j cap dot k cap dot k cap. आता याचा प्लस az bx k cap dot I cap पुढे az by k cap dot j cap हे झालं लास्ट az bz k cap dot k cap. काय केलं आपण, दोन ब्रॅकेटचं मल्टिप्लिकेशन केलं. झालं. आता प्रॉपर्टी तुम्हाला शिकवली तुम्ही. आता I cap dot I cap but is equal to j cap dot j cap k cap dot k cap is equal to 1 आणि I cap dot j cap is equal to j cap dot k cap is equal to k cap dot I cap is equal to 0. Vector product with itself is equal to 1. Unit vector perpendicular vector काय असतं 0. नाही तर काय बघा, a bar dot b bar पहिले तर हे सगळे 0 झाले. काय 0 झालं, ij कुठे ij बघा, हा I cap dot j cap का उत्तर 0 म्हणजे पूर्ण 0 होईल. पुढे ik किंवा ki हे पण काय होईल 0. पुढची टर्म बघा ji म्हणजेच ij काय आहे 0, हे पण 0 झालं. पुढचं बघा jk आधीच jk का उत्तर आहे 0, हे पण 0 झालं. पुढे ki हे पण 0 झालं. पुढचं kj बघा kj म्हणजे 0. मग काय राहिलं, किती टर्म कॅन्सल होऊन जातील, 1 2 3 4 5 6 एकूण 9 टर्म्स आहेत. त्या 9 टर्म्सपैकी 6 टर्मची व्हॅल्यू 0 आली. मग राहिलं काय, bx I cap dot I cap का उत्तर त्याचं 1 प्लस पुढे बघा टर्म असं लागेल
सापडले तुम्हाला ए वाय बी वाय जे कॅप डॉट जे कॅप डॉट जे कॅप 1 याचं 1 झालं म्हणजे काय आहे ए वाय बी वाय प्लस ए 0 0 0 ए झेड बी झेड के कॅप डॉट के कॅप 1 म्हणजे आन्सर ए झेड बी झेड. दिस इज द स्केलर प्रॉडक्ट ऑफ टू वेक्टर्स in terms of their rectangular components. So this is the formula. If the two vectors are represented in their components, rectangular components, then their scalar product is ax bx plus ay by plus az bz. वापरायचा कसा फॉर्म्युला ते थोड्या वेळाने शिकू आपण. पहिले डेरिवेशन व्यवस्थित पाहून घ्या. काय करायचं एक्स एक्स वाले जे कोएफिशियंट आहे त्यांचं मल्टिप्लिकेशन वाय वाल्या कोएफिशियंटचा प्रॉडक्ट आणि झेडच्या कोएफिशियंटचा प्रॉडक्ट एकदा व्यवस्थित ऑब्झर्व करा. मग आपण त्याच्यावरचं न्यूमेरिकल्स पाहू. बघा आता या चॅप्टरचे काही न्यूमेरिकल्स पाहू आपण मग पुढची थेरी शिकू. काय दिलं तुम्हाला इफ ए बार इज इक्वल टू 3i कॅप प्लस 2j कॅप प्लस 3k कॅप अँड बी बार इज इक्वल टू i कॅप मायनस 5j कॅप प्लस 2k कॅप फाइंड ए बार प्लस बी बार. सेकंड ए बार मायनस बी बार आणि थर्ड ए बार डॉट बी बार. मी बघा फर्स्ट ए बार प्लस बी बार. ए बार की वैल्यू काय 3i कॅप प्लस 2j कॅप प्लस 3k कॅप प्लस बी बार की वैल्यू i कॅप मायनस 5j कॅप प्लस 2k कॅप. दॅट मीन्स 3i कॅप प्लस 2j कॅप प्लस 3k कॅप प्लस i कॅप मायनस 5j कॅप प्लस 2k कॅप. हे ॲडिशन करणं सोपं आहे. बघा 3i कॅप प्लस i कॅप पुढे 2j कॅप मायनस 5j कॅप जे जवळ प्लस 3k कॅप प्लस 2k कॅप. फायनल आन्सर 3 प्लस 1 इथं 1 असतं. दॅट इज 4i कॅप 2 मायनस 5 मायनस 3j कॅप प्लस 3 प्लस 2 5k कॅप. This is the addition of two vectors. Now second, a bar dot b bar, sorry, a bar minus b bar. A bar की value लेट काय थी 3i cap plus 2j cap plus 3k cap minus I cap minus 5j cap plus 2k cap. काय केलं फक्त आपण a bar आणि b bar च्या व्हॅल्यूज दिल्या. आता या सेकंड ब्रॅकेटच्या अगोदर मायनस साइन ते सिम्बॉल चेंज होते. म्हणजे 3i कॅप प्लस 2j कॅप प्लस 3k कॅप मायनस i कॅप प्लस 5j कॅप मायनस 2k कॅप प्लस होतं मायनस मायनस प्लस मायनस. सिमिलरली 3i कॅप मायनस i कॅप प्लस 2j कॅप प्लस 5j कॅप प्लस 3k कॅप मायनस 2k कॅप. 3i minus I, that is 2i cap. 2 plus 5, that is 7j cap. 3 minus 2, 1, 1k cap. But we can't write 1, that is k cap. So this is subtraction of two vectors. Now third, scalar product काढायचं आपल्याला. Third, a bar dot b bar is equal to काय लिहायचं? a bar dot b bar, a bar ची व्हॅल्यू लिहायची 3i cap plus 2j cap plus 3k cap dot दुसरे b bar ची व्हॅल्यू I cap minus 5j cap plus 2k cap. फॉर्म्युला मी तुम्हाला आता डिराइव्ह करून दिला होता बघा. आता
या बाजूला लिहून देतो a बार डॉट b बार इज इक्वल टू ax bx प्लस ay by प्लस az bz. म्हणजे x y आणि z यांच्या कोएफिशियंटची काय करायची, फक्त मल्टिप्लिकेशन करायची. मग इथे बघा हा 3 ax bx ax आणि हा इथं bx म्हणजे 3 into 1 3 into 1 असतो प्लस 2 into -5 प्लस 3 into 2 बरोबर असतं. बस मल्टिप्लिकेशन करायचं, आन्सर मिळेल आपल्याला. काय 3 1 जा 3 मायनस 2 5 जा 10 प्लस 3 2 जा 6 3 plus 6 9 9 minus 10 that is equal to -1. So this is the scalar product of two vectors. व्यवस्थित ऑब्झर्व करा. राहील लक्षात आता. पुढचं एक्झाम्पल, इफ p bar is equal to I cap minus j cap plus 3k cap and q bar is equal to 3I cap plus 2j cap minus k cap, then find 2p bar plus q bar. Second, q bar minus p bar. And third, q bar dot p bar. First आता 2p bar plus q bar, that is 2 into p bar की value I cap minus j cap plus 3k cap plus q bar की value काय आहे 3I cap plus 2j cap minus k cap. 2 ने मल्टिप्लाय करू आपण, याला 2 ने मल्टिप्लाय करावं लागेल. 2I cap minus 2j cap plus 6k cap पुढे प्लस 3I cap plus 2j cap minus k cap. नेहमी सारखा 2I cap झालं, त्याच्याजवळ काय घ्यायचं प्लस 3k cap minus 2j cap plus 2j cap पुढे प्लस 6k cap minus k cap 2I plus I 2I plus 3I cap ते झालं 2 plus 3 5I cap minus 2 plus 2 5 cancel 6 minus 6 double 6 minus 1 5 that is 5k cap. This is the addition. Now second q bar minus p bar. q bar काय बघा 3I cap plus 2j cap minus k cap minus p bar. p bar ची value I cap minus j cap plus 3k cap. Then 3I cap plus 2j cap minus k cap minus I cap minus minus plus j cap minus 3k cap. ब्रैकेट के बाद माइनस चाहिए, साइन चेंज. Now 3I cap minus I cap 3I cap minus I cap plus 2j cap plus j cap 2j cap plus j cap minus k cap minus 3k cap. काय आहे 3I minus 1 means 2I cap plus 2 plus 1 3j cap minus 1 minus 3 minus 4k cap. Now last one is the dot product or scalar product. Scalar product कैसे है? So q bar dot p bar. q bar क्या है 3I cap
plus 2j cap minus k cap dot I cap minus j cap plus 3k cap. बघा स्केलर प्रॉडक्ट कसा 3 into काय लिहितो आपण 1 3 into 1 plus 2 into minus 1 2 into the minus 1 plus minus 1 into 3 3 into 1 3 plus minus multiplication minus 2 1 is 2 minus 3 into 1 minus 3 that is equal to minus 2. पुढचं एक्झाम्पल रीड करा. Prove that A bar is equal to 3i cap plus 2j cap minus 6k cap and B bar is equal to 4i cap minus 3j cap plus k cap are perpendicular to each other. So आपण scalar product ची property शिकलो. If the two vectors are perpendicular to each other, then their scalar product is 0. मग आता इथं जे सांगितलं आपल्याला ए बार आणि बी बार परपेंडिक्युलर सांगितलं दाखवायला म्हणजे याचा अर्थ की जर ए बार आणि बी बार यांचा स्केलर प्रॉडक्ट 0 आला तर ते काय राहतील परपेंडिक्युलर. मग पहिले काय काढावं लागेल यांचा स्केलर प्रॉडक्ट तो काढून. सो ए बार डॉट बी बार ए बारची व्हॅल्यू 3i cap plus 2j cap minus 6k cap then 4i cap minus 3j cap plus k cap. स्केलर प्रॉडक्ट समजतो तुम्हाला आता 3 into 4 plus 2 into minus 3 2 into minus 3 plus minus 6 into 1 3 4 are 12 plus minus minus 2 3 are 6 minus 6 12 minus 6 6 6 minus 6 0. Scalar product काय आला 0. That means the given vectors are perpendicular to each other. As a bar dot b bar is equal to 0. So a bar and b bar are perpendicular to each other. This is the proof. पुढचं एक न्यूमेरिकल बघा. फाइंड द व्हॅल्यू ऑफ ए इफ ए बार इज इक्वल टू 3i cap minus 2j cap plus 4k cap and b bar is equal to ai cap plus 2j cap minus k cap are perpendicular to each other. That means these two vectors are perpendicular to each other. We have to find the value of a. If the vectors are perpendicular to each other, that means their scalar product must be 0. So solution is as a bar and b bar are perpendicular to each other, then a bar dot b bar is equal to 0. So a bar dot b bar is equal to काय पाहिजे 0. a bar ची व्हॅल्यू बघा काय 3i cap minus 2j cap plus 4k cap. b bar ची व्हॅल्यू ai cap plus 2j cap minus k cap
इज इक्वल टू 0. स्केलर प्रॉडक्ट शिकवलं आहे तुम्हाला. 3 into a, 3 into a plus -2 into +2 plus 4 into -1 is equal to 0. 3 into a, 3a minus 4, 4 into -1 minus 4 is equal to 0. So 3a minus a is equal to 0. We have to find the value of a. So 3a is equal to 8, a is equal to 8 upon 3. This is the value of a. Next example, a bar is equal to 2i cap plus 7j cap plus 3k cap. B bar is equal to 3i cap plus 2j cap plus 5k cap. Find the magnitude of a bar and magnitude of b bar. Magnitude का formula सांगितला मी तुम्हाला. बरोबर. First, a, that means magnitude of a bar. This is magnitude of a bar. This is also magnitude of a bar. We already find the formula a square plus जरा तो वादळ चालू आहे, काहीतरी पडलं बाहेर म्हणून आवाज आला तो. So magnitude of a, x square plus ay square plus az square, that is equal to ax means 2 square plus ay square means 7 square plus az square means 3 square. So 2 square 4 plus 49 plus 9. Addition करा. That equals to under root 62. Then second, magnitude of b bar is equal to under root, same formula, but in the form of b, bx square plus by square plus bz square. So under root bx, this means 3 square plus by, that is 2 square plus 5 square. Square of 3 is 9 plus 4 plus 25. Addition करा त्याची बघा. The addition is under root 38. जर स्क्वेअर रूट निघत असेल तर स्क्वेअर रूट लिहू शकता तुम्ही. समजा याचा आला अंडर रूट 49. अंडर रूट 49 मीन्स इट इज 7. पण इथं रूट 62 आणि रूट किती आहे 38. दोघांचं स्क्वेअर रूट नाही निघत म्हणून त्याला तसंच ठेवायचं. अंडर रूट 62 आणि अंडर रूट 30. मग काय काय शिकले तुम्ही बघा. आय कॅप डॉट आय कॅप इज इक्वल टू जे कॅप डॉट जे कॅप इज इक्वल टू के कॅप डॉट के कॅप इज इक्वल टू 1. दुसरी प्रॉपर्टी तुम्हाला सांगितली आय डॉट जे इज इक्वल टू जे कॅप डॉट के कॅप इज इक्वल टू के कॅप डॉट आय कॅप दॅट इज इक्वल टू 0 बिकॉज दे आर परपेंडिक्युलर. नंतर आपण स्केलर प्रॉडक्टचा फॉर्म्युला काढला इन द फॉर्म ऑफ रेक्टँग्युलर कॉम्पोनंट वेक्टर. फॉर्म्युला काढलाच आपण ए बार डॉट बी बार इज इक्वल टू एक्स बी एक्स प्लस ए वाय बी वाय प्लस ए झेड बी झेड झालं. आणि मग त्याच्यावरचे काय पाहिलं आपण न्यूमरिकल्स पाहिले. ते सिम्पल होते, सहज समजतील तुम्हाला. टेक्स्टबुकमध्ये अजून असतील एक्स्ट्रा तुम्ही सॉल्व करून टाकायचे.